सबस्क्राईब करा इनक्रेडिबल मेमरीज चॅनलला आणि बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं इनक्रेडिबल मेमरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आज आहे कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमधल्या छत्रपती शाहू महाराज यांच्या न्यू पॅलेसला मी आज भेट देतो आहे. कसं आहे हे पॅलेस, काय तिकीट दर आहेत, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक अशा 2000 वर्षांच्या इतिहासाचे जतन, संवर्धन आणि संरक्षण करणारी विविध वास्तुसंग्रहालये शाहू नगरी कोल्हापुरामध्ये एकवटलेली आहेत. या ऐतिहासिक वास्तुसंग्रहालयांनी कोल्हापूरच्या पर्यटनामध्ये भर घातलेली आहे. टाउन हॉल वास्तुसंग्रहालय, छत्रपती शहाजी म्युझियम, शाहू जन्मस्थळ संग्रहालय, चंद्रकांत मांढरे कला दालन या संग्रहालयांमधून हा अनमोल ठेवा गेला 75 वर्षापासून जपण्यात आलेला आहे. त्यातल्याच न्यू पॅलेस म्युझियम म्हणजेच नवा राजवाडा संग्रहालयाला आज आपण भेट देणार आहोत. छत्रपतींचा स्फूर्तिदायी वारसा भावी पिढीपर्यंत पोहोचवावा आणि लोकराज्य राजश्री शाहू महाराजांच्या कार्याच्या स्मृती अखंड राहाव्यात या उद्देशाने छत्रपती शहाजी महाराजांनी नव्या राजवाड्यात शहाजी छत्रपती म्युझियमची स्थापना केलेली आहे. आपण म्युझियमच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचलेलो आहोत. या प्रवेशद्वारावरतीच आपल्याला एंट्री तिकीट घ्यावं लागतं. ही आहे इथली तिकीट खिडकी. प्रौढांसाठी तिकीट दर आहे 50 रुपये, लहान मुलांसाठी तिकीट दर आहे 20 रुपये, परदेशी नागरिकांसाठी तिकीट दर आहे 100 रुपये, पोलीस आणि आर्मीच्या लोकांसाठी तिकीट दर आहे 30 रुपये, अपंगांसाठी मोफत प्रवेश आहे. संग्रहालयाला भेट देण्याची वेळ आहे सकाळी 9:15 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. तर महेश भाऊ, या राजवाड्याबद्दलची थोडी माहिती आम्हाला सांगा ना. आंबेराव मोहितेंची मुलगी तारविषयी हा दुसरा विवाह झाला संभाजीराजांचा. म्हणजे राजाराम महाराजांचा राजाराम महाराजांचा दुसरा विवाह झाला. राजाराम महाराजांचा दुसरा विवाह झाल्यानंतर त्या पन्हाळगडापासून इथून हे लांब होणार म्हणून इथून संस्थान स्थापन केलं कोल्हापुरात. आणि कोल्हापुरातनं राजकारभार केला जायचा त्यावेळी. आणि कोल्हापुरात राजकारभार करत असताना संभाजी म्हणजे ताराबाईच्या 25 वर्ष त्यांना वैधवत केलं. म्हणजे राजाराम महाराज एक्सपायर झाले. राजाराम महाराज एक्सपायर झाले, तिथून पुढे कमीत कमी 60 वर्ष राजकारभार स्वतः ताराबाईने पाहिला. आणि राजकारभार राजाराम महाराज एक्सपायर कुठे झाले? एक्सपायर झाले इथे झाले, इथेच झालं. हां. आणि राजाराम महाराज एक्सपायर झाल्यानंतर तिथून पुढे 60 वर्ष राजकारभार त्यांनी करत असताना त्यांचा मुलगा संभाजी हा सुद्धा एक्सपायर झाला. नाही आजारी होते तिथे काय त्यांना हे जे युद्धात वगैरे काही मिळाले नाही ते. हां. तर त्यांचा मुलगा हा संभाजी हा पण एक्सपायर झाला राजाराम महाराजांचा. मग त्यामध्ये दत्तक पिढ्या चालू झाल्या आणि या दत्तकमध्ये प्रसिद्ध झाले कोल्हापूरचे राजे म्हणजे शाहू महाराज नंतर. हे बघा कागलच्या घाडगे घरातून दत्तक म्हणून आले. जयसिंगराव घाडगे या घरातून दत्तक म्हणून आले शाहू महाराज. अच्छा. आणि गाडगे म्हणून दत्तक म्हणून आल्यानंतर त्यांनी हे शेअर वसवा चालू केले. आणि शेअर वसवत असताना त्याने कोल्हापुरी बाजारपेठ उभा करणे, जातीभेद कमी करणे, शिक्षण संस्था काढणे, यामध्ये कोल्हापूरचं नाव म्हणजे शाहू महाराजांनी कोल्हापूरचं जगामध्ये नाव लिहिलं. आणि असं करत असताना त्यांचे त्यांनी बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड यांची मुलगी कोण आणली. आणि त्यावेळेस सयाजीराव गायकवाड ज्यावेळेस कोल्हापुरात आले त्यावेळेस शहराच्या बाहेर शाहू महाराज राजवाडा बांधत होते. आणि राजवाडा पूर्ण झाला एकदा सयाजीराव गायकवाडला दाखवायला की मी वाडा बांधाय बघा चला म्हणून. तो बघितल्या वेळेस इतका त्यांना आवडला. त्यांनी विचारला याला खर्च किती आला. तर 1891 साली त्याला 9 लाख रुपये खर्च आलेला होता. तो त्यावेळी त्यांना इतका आवडते म्हणजे माझ्या मुलगीतर्फे तुम्हाला भेट आहे म्हणून समजा म्हणजे त्याच्या मुलगीतर्फे त्यांना भेट म्हणून दिला. त्याच्यानंतर परत 4 पिढ्या दत्तकमध्ये गेल्या. आताची जी पिढी आहे ती नागपूर घरात आलेली पिढी आहे. त्यांना 2 मुलगे आहेत, एक संभाजीराजे एक मालोजीराजे. मालोजीराजे एक वेळ शहराचे आमदार होते. संभाजीराजे भाजपचे स्वीकृत खासदार होते. आणि आत्ताचे शाहू महाराज जे आहेत ते आत्ताचे खासदार आत्ताचे चालू स्थितीमध्ये खासदार. हा कमीत कमी 700 एकराचा एरिया आहे. त्यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. आता ते राहतात कुठे? म्हणजे याच एरियामध्ये राहतात? वरच्या बाजूला राहतात. खालचा भाग त्यांनी म्युझियम केलेला आहे, वरचा भाग राहण्यासाठी ठेवलेला आहे. अच्छा. आणि हा समेत कमीत कमी 700 एकराचा एरिया आहे. त्यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे 700 एकराचा. त्यांचं दाजीपूर आभरणे, राधानगरी आभरणे त्यांचं आहे. शेती भरपूर आहे. इथे इंग्लिश मिडियम शाळा आहे. त्याच्यानंतर पुण्याचं FC कॉलेज आहे ना, ते फर्ग्युसन कॉलेज आपण जे म्हणतो हे पण त्यांचंच आहे. अच्छा. हे आहेत आपले महेश भाऊ. यांच्याच गाडीने आपण पुढचे 2 दिवस कोल्हापूर फिरणार आहोत. आणि बरोबरच कोल्हापूरमधल्या प्रसिद्ध ठिकाणांविषयीची माहितीसुद्धा आपण त्यांना विचारणार आहोत. तुम्हाला जर कोल्हापूरमधल्या पर्यटन स्थळांना भेटी देण्यासाठी गाडी हवी असेल तर तुम्ही महेश भाऊंना कॉन्टॅक्ट करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे. त्या नंबरवरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आता आपण न्यू शाहू पॅलेसच्या मुख्य प्रवेशद्वारावरती पोहोचलेलो आहोत.
कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती शहाजीराजे दुसरे यांचा पुतळा आपल्याला इथे पाहायला मिळतोय. सन 1822 ते 1838 या काळामध्ये त्यांनी कोल्हापूर संस्थानावरती राज्य केलं. हे राजश्री शाहू महाराजांचे दत्तक पिता आणि देवासचे वरिष्ठ राजे तुकोजीराव पवार यांचे ते पुत्र होते. त्यांनी कोल्हापुरामध्ये लोकनियुक्त शासन व्यवस्था निर्माण करून सर्वसामान्य जनतेला प्रशासनात अधिकार दिला आणि लोकशाहीची मुहूर्तमेढ रोवली होती. हे आहे न्यू शाहू पॅलेसचं मुख्य प्रवेशद्वार. इथे प्रवेश करण्यासाठी तुम्हाला तिकिटाची आवश्यकता आहे. मुख्य प्रवेशद्वारावरतीच ओती लोखंडी तोफ आपल्याला इथे पाहायला मिळते. 2 व्हीलर आणि 4 व्हीलर पार्किंगची उत्तम सोय इथं उपलब्ध आहे. मागेच तुम्ही बघू शकता पार्किंग लॉट आहे, तिथं तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता. गेटमधून आतमध्ये प्रवेश केल्यावरती समोरच आपल्याला भव्य राजवाड्याची इमारत पाहायला मिळते. विस्तीर्ण असा हा राजवाड्याचा परिसर. या परिसरामध्ये सुंदर असं उद्यान आपल्याला पाहायला मिळतं. राजश्री शाहू महाराजांच्या जन्मशताब्दीनिमित्त 30 जून 1974ला सौ प्रमिला राजे छत्रपती महाराणी यांच्या हस्ते या संग्रहालयाचं उद्घाटन झालं. तत्कालीन छत्रपती बाबासाहेब महाराज यांच्या पत्नी अहिल्याबाई राणीसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नव्या राजवाड्याचं बांधकाम झालं. नव्या राजवाड्यातील संग्रहालय 12 दालनात विभागलेलं आहे. आपल्या कोल्हापूर सिरीजचे आणखी काही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आधीच उपलब्ध आहेत. त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिकडे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. बरोबरच आपल्या इनक्रेडिबल मेमरीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. म्युझियमच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा आपल्याला ओतीव केलेल्या तोफा पाहायला मिळतात. हे म्युझियम म्हणजे छत्रपतींचं स्मारक आहे आणि तिथे चप्पल घालून जाणं निषिद्ध आहे. म्युझियममध्ये प्रवेश करण्यापूर्वी तुमच्या चप्पल आणि बूट तुम्हाला प्रवेशद्वारावरतीच उतरवून ठेवाव्या लागतात. कोल्हापुरातलं छत्रपती शाहू संग्रहालय 1877 ते 1884 या काळामध्ये बांधण्यात आलेलं आहे. त्याची रचना ब्रिटिश वास्तुविशारद चार्ल्स मंट यांनी केलेली आहे आणि ते अशा स्थापत्य शैलीनुसार बांधलं गेलं आहे ज्यामध्ये गुजरात आणि राजस्थानमधील जैन आणि हिंदू प्रभावांचं मिश्रण आहे. तसंच स्थानिक राजवाडा शैलीचाही स्पर्श त्याला आहे. सध्याच्या काळामध्ये राजवाड्याचा एक मोठा भाग म्हणजेच पहिला मजला हा अजूनही कोल्हापूरच्या सध्याच्या महाराजांच्या निवासस्थानासाठी वापरला जातो. तर तळमजला संग्रहालयामध्ये रूपांतरित करण्यात आलेला आहे, जो छत्रपती शाहू संग्रहालय म्हणून ओळखला जातो. छत्रपती शाहू संग्रहालय हे कोल्हापूरला येणाऱ्या पर्यटकांसाठी एक प्रमुख आकर्षण आहे. हा राजवाडा काळ्या पॉलिश केलेल्या दगडाने बांधलेला आहे. या राजवाड्यामध्ये एक सुंदर विस्तीर्ण बाग, कारंजं आणि कुस्तीचं मैदान आहे. राजवाड्याची संपूर्ण रचना 8 कोनांची आहे आणि मध्यभागी एक बुरुज आहे. या बुरुजावरती 1877 इंग्लंडमधून मागवलेलं घड्याळ बसवलेलं आहे आणि वेगळ्या अंतरावरती लहान बुरुज आहेत. कोल्हापूरचा नवीन राजवाडा हा मराठा साम्राज्याच्या नातेसंबंधातील विश्वास आणि श्रद्धेच्या सर्वात मजबूत स्तंभांपैकी एक आहे. हा राजवाडा राजश्री शाहू महाराजांच्या कारकिर्दीत बांधला गेला होता. राजवाड्याच्या कोणत्याही भागाला कोणतंही मोठं नुकसान झालेलं नाही आहे, त्यामुळे ते आधुनिक काळातील स्मारक मानलं जातं. नवीन राजवाड्याला पूर्वी शाहू महाराज राजवाडा असं म्हटलं जात होतं. 1877 ते 1884 पर्यंत या राजवाड्याच्या बांधकामासाठी 7 वर्ष लागली. राजवाड्याच्या संपूर्ण मुख्य चौकटीच्या बांधकामासाठी काळ्या पॉलिश केलेल्या दगडाचा वापर करण्यात आलेला आहे. हा राजवाडा 8 कोनांचा आहे आणि इमारतीच्या सर्व कोपऱ्यांवरती बुरुज आहेत. या संग्रहालयाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक काचेवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित घटना रंगवलेल्या आहेत. कोल्हापूर रेल्वे स्टेशन किंवा ST बस स्टँडपासून शाहू पॅलेस आहे सुमारे 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती. महालक्ष्मी अंबाबाई मंदिर किंवा रंकाळा तलावापासून अंतर आहे सुमारे 3 ते 4 किलोमीटर. शालिनी पॅलेसपासून अंतर आहे 3 ते 4 किलोमीटर. भेट देण्याची वेळ आहे मंगळवार ते रविवार सकाळी 9:15 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. मेंटेनन्सच्या कामासाठी सोमवारी हे पॅलेस बंद असतं.
छत्रपती, त्यांचे मंत्री आणि प्रजेच्या बैठकांसाठी इथे एक भव्य दरबार हॉल बांधण्यात आला होता. दरबार हॉलच्या शेवटी सोन्याचे आणि शाही मखमली रंगाने सजवलेले एक उंच सिंहासन बांधण्यात आलेले होते. इमारतीच्या समोरच्या बाजूला म्हणजेच बागेच्या बाजूला मोठं घड्याळ बसवण्यात आलेलं आहे आणि ते आत्तासुद्धा चालू आहे. तसंच ज्या ठिकाणी घड्याळ बसवण्यात आलेला आहे तो भाग उंचावरती बांधलेला आहे, कारण लांबूनसुद्धा घड्याळामध्ये किती वाजले आहे ते समजून घेण्यासाठी तो भाग उंचावरती बांधण्यात आलेला आहे. हा संपूर्ण राजवाडा राजघराण्याचे आलिशान निवासस्थान म्हणून काम करत असे. छत्रपती शाहू महाराज हे मराठा साम्राज्याचे पहिले शासक होते जे या राजवाड्यात राहत होते. राजश्री शाहू महाराज म्हणूनही ओळखले जाणारे ते दुर्मिळ प्रिय शासकांपैकी एक होते. ते कोल्हापूरच्या संस्थानाचे पहिले महाराजा बनले. महाराजांचा जन्म कोल्हापूरच्या कागलगावी यशवंतराव घाटगे यांच्या पोटी झाला. 10 वर्षांचा होईपर्यंत त्यांच्या वडिलांनी त्यांचे संगोपन केले आणि त्यानंतर राजा शिवाजी चौथ्यांची पत्नी राणी आनंदीबाई यांनी त्यांना दत्तक घेतले. किशोरावस्थेत असतानाच कुस्ती हा खेळ तरुण शाहूंना सर्वात जास्त आकर्षित करत असे. छत्रपती शाहू महाराज हे एक न्यायी शासक होते आणि त्यांनी लोकांच्या हक्कांसाठी काम केले. मुलींच्या शिक्षणासाठी काम करणाऱ्या महिला सुधारक सावित्रीबाई फुले यांचा त्यांच्यावरती खूप प्रभाव होता. छत्रपती शाहू महाराजांनी 1894 ते 1922 पर्यंत 28 वर्ष राज्य केले. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक सामाजिक सुधारणा केल्या, ज्यापैकी वेदोक्तवाद हा सर्वात लोकप्रिय झाला, जो ब्राह्मणेतरांच्या हक्कांसाठी सुरू झाला. तुम्हाला आतमधलं इथलं म्युझियम बघायला मिळतं, पण तिकडे मोबाईल फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. बॅग तुम्ही आतमध्ये नेऊ शकता, फक्त थोडीशी चेकिंग होते, त्यानंतर तुम्ही आतमध्ये बॅग नेऊ शकता. छत्रपती शाहू संग्रहालयामध्ये तुम्हाला काही अमूल्य संग्रह पाहायला मिळतील, जसं की राजघराण्यातील पोशाख, दागिने, भरतकाम केलेल्या वस्तूंचा एक प्रभावी संग्रह, चांदीच्या हत्तीच्या काठ्या, महाराजा शहाजी छत्रपतींनी वैयक्तिकरित्या वापरलेल्या वस्तू जसं की बंदुका आणि कपडे इत्यादी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. राजवाड्याच्या एका भागामध्ये दुर्मिळ चित्रे आणि शस्त्रे आहेत. पेंढा भरलेले वन्य प्राणी आणि विदेशी पक्षी हे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. जुन्या नाण्यांचा आणि फर्निचरचा संग्रह इथे आहे. हे जे फोटो आणि व्हिडिओ मी तुम्हाला दाखवले ते गुगल आणि यूट्यूबवरती आधीच उपलब्ध आहेत. वाघाच्या कवट्या आणि गेंड्यांच्या पायांपासून बनवलेले ॲस्ट्रे, तसंच शहामृगाच्या पायापासून बनवलेला मेणबत्ती स्टँड तुम्हाला इथे पाहायला मिळेल. जुन्या प्रकारचे खेळ जसे की गंजिफा आणि सारीपाट तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तसंच इथे तुम्हाला एक सुव्यवस्थित भव्य अलंकृत असा दरबार हॉल पाहायला मिळेल, जिथे पूर्वीचे राज्यकर्ते दरबार भरवत असत. बाहेर राजवाड्याभोवती हिरवीगार उद्यानं आहेत आणि इथं वेळ घालवला की खूपच ताजंतवानं वाटतं. वा, काय सुंदर आवाज आहे या घड्याळाचा. 85 फूट उंच असा हा क्लॉक टॉवर आणि त्याच्यात 1887 साली बसवलेलं हे घड्याळ. अजूनही ते सुस्थितीत आहे आणि अजूनही ते अचूक वेळ दाखवतं. कॅमेरामध्ये किती दिसतंय ते माहिती नाही, पण वरती जी मेघडंबरी आहे तिथे एक मोठी घंटा आहे आणि हे जे ठोके पडत आहेत ते त्या घंटेचेच पडत आहेत. घड्याळ मनोरे म्हणजेच क्लॉक टॉवर्स ही संकल्पना आता फारच जुनी झालेली आहे. फक्त जुन्या इमारतीवरतीच आपल्याला ही घड्याळ आता पाहायला मिळतात आणि अजूनही बऱ्याच ठिकाणी ती सुस्थितीमध्ये सुरू आहेत. आजकाल प्रत्येकाच्या हातावरती रिस्ट वॉच किंवा मोबाईलमध्ये तरी क्लॉक असतंच, पण पूर्वीच्या काही एवढ्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यावेळी वेळ करण्यासाठी लोक क्लॉक टॉवर्सवरतीच विसंबून असायचे. मित्रांनो, दुपारचे 12 वाजलेत आणि आत्ताच तुम्ही बघितलं असेल मागे हे जे घड्याळ आहे त्याने 12चे ठोके दिलेले आहेत. नवीन राजवाड्याजवळच आवारामध्ये आपल्याला एक पन्हाळगडाची सुंदर अशी प्रतिकृती पाहायला मिळते. दिवाळीत आपण ज्याप्रमाणे किल्ला बनवतो तशीच ही प्रतिकृती आहे. सुंदर अशी ही पन्हाळगडाची प्रतिकृती. प्रशासनाने स्वच्छतागृहाची उत्कृष्ट सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, जी अतिशय स्वच्छ आणि सुंदरपणे बांधलेली आहे. राजवाड्याच्या आवारामध्ये सुंदर असा हा छोटासा पूल सुद्धा आपण पाहू शकतो आणि या पूलमध्ये फुललेली छोटी छोटी कमळाची फुलं सुद्धा आपण इथे पाहू शकतो.
फक्त त्याबरोबरच इथे राजवाड्यामध्ये येणाऱ्या बेशिस्त पर्यटकांनी टाकून ठेवलेल्या प्लास्टिकच्या बाटल्यासुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. कचरा टाकण्यासाठी जर आवारामध्ये कचराकुंडी ठेवलेली आहे तर इतरत्र कसा कचरा फेकू शकतात पर्यटक? या तलावातून कचरा स्वच्छ करणं हे किती कष्टाचं काम आहे हे कळत नाही का लोकांना? 2 पावलांवरती कचराकुंडी दिसते, पण प्लास्टिकच्या बाटल्या मात्र तिच्यात न टाकता कुठेही फेकलेल्या आहेत. याला काय अर्थ आहे? जड पाण्याच्या बाटल्या घेऊन पर्यटक प्रवास करू शकतात, पण रिकाम्या बाटल्यांचं ओझं कसं पर्यटकांना सहन होत नाही? त्या कचराकुंडीत न टाकता इतरत्र का फेकल्या जातात? हेच न उलगडणारं कोडं आहे. भारतीयांना नसलेला सिव्हिक सेन्स याच विषयावरती येऊन गोष्ट थांबते आणि त्यापुढे मग काहीच दिसेनासं होतं, काही सुचेनासं होतं आणि या गोष्टी बघितल्या की ते पर्यटन स्थळ बघण्याचा मूडच निघून जातो. राजवाड्याच्या समोर एक सुंदर नयनरम्य तलाव आहे आणि इथे तलावाजवळच एक उंचावरती मोठी व्ह्यूइंग गॅलरी बनवण्यात आलेली आहे. तलावाभोवती तुम्हाला काही वन्यजीव जसं की ठिपकेदार हरण, सांबर, मोर, विविध प्रजातींचे पक्षी इत्यादी तुम्हाला इथे पाहायला मिळतील, जे राजवाड्याच्या संकुलातील खुल्या प्राणी संग्रहालयामध्ये ठेवलेले आहेत. छत्रपती शाहू संग्रहालयाला वर्षभरामध्ये कधीही भेट देता येते, पण नोव्हेंबर ते फेब्रुवारी हा हिवाळी हंगाम भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ आहे, कारण हवामान इथे आल्हाददायक असतं आणि या हंगामामध्ये तापमान 14 ते 30 अंश सेल्सिअसपर्यंत असतं. इथे भेट देण्यासाठी तुमच्यासोबत कॅश जरूर ठेवा, कारण कधीकधी UPI आणि डेबिट कार्ड इथे चालत नाही. कोल्हापूरमधील न्यू रॉयल पॅलेस हे एक अद्भुत आणि ऐतिहासिक स्थळ आहे आणि शहरात येणाऱ्या कोणत्याही प्रवाशाने अवश्य भेट द्यावी असे हे स्थळ आहे. तर मित्रांनो, हे होतं छत्रपती शाहू महाराजांचं न्यू पॅलेस. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि अजूनही तुम्ही इनक्रेडिबल मेमरीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.